गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सध्या 7:30 झाले तिथे आणि एसी डेस्कमध्ये थंडी वाजत इथे आता. तर 7:30 झालेले आहेत. हॉटेलच्या बाहेरचा जो व्ह्यू आहे तो मला आवडला, मी तुम्हाला दाखवत होतो. म्हटलं उठला पहिले हा व्हिडिओ बनवू. तर हॉटेलच्या बाहेर एक म्हणजे जिथं हॉटेल आहे तिथून बाहेर पूर्ण मीना बाजार आहे. तर दाखवतो तुम्हाला कसा आहे हॉटेलचा व्ह्यू. तर हे बघा मित्रांनो, हा आहे हॉटेलचा व्ह्यू. जे म्युझियम आहे दुबईचं ते हे आहे, आणि जे सगळे शॉप दिसत आहेत, हे जेवढे सगळे शॉप आहेत हे सगळे मीना बाजारची मोबाईल शॉप वगैरे, गोल्ड शॉप वगैरे सगळे आहेत. म्हणजे वॉकिंग डिस्टन्सला आपल्याला मीना बाजार आहेत ना. आणि आपलं आजचं जे आहे, तर आपलं आजचं तिकीट आहे सगळ्यात टॉलेस्ट बिल्डिंग, ती म्हणजेच बुर्ज खलिफा, जी करता तिला दुतेनो बुर्ज खलिफा. तर आपण आज जाणार आहे बुर्ज खलिफाला. नंतर अंडर वॉटर एक्वेरियम आहे, आणि संध्याकाळी ग्लोबल विलेज आहे. ग्लोबल विलेज म्हणजे सगळ्या टाईपचे त्यामध्ये लोक राहतात, सगळ्या देशातून आले, प्रत्येक देशातून आले लोक तिथे राहतात. तर तिथे आपण जाणार आहोत. आणि जर आपल्याला आज जर फ्री टाईम भेटला तर आपण आजही एक मोबाईल घ्यायसाठी जाऊ शकतो. तर काय करूया पता माहिती आहे का, आता फ्रेश होतो मी आणि नंतर नाश्ता वगैरे करून झाला की मग आम्ही ते आमचं तिकीट आहे याचं 12 नूनचं आहे आमचं बुर्ज खलिफाचं. तर जाऊया आता. तर मित्रांनो आता फ्रेश झालो आहे मस्त, आणि आता चालू आहे नाश्त्यासाठी. नाश्ता आता हॉटेलच्या खालीच आहे, नाश्ता करायसाठी खाली चाललो आहे आता. मित्रांनो हा आहे राईस, तर हे आहे सुजी हलवा, म्हणजे आपला काय म्हणतो त्याला आपण, काय आपल्याकडं नाव आहे त्याला, शिरा. आणि आज मार्च महिन्यामुळे पोटॅटो फ्राईज. तर नाश्ता चालू करूया आता. मित्रांनो चहा नाश्ता झाला आहे. आता जे ऑर्चिडला मित्र आहेत त्यांना भेटायला जायचं आपल्याला. तर इथनं काहीतरी 800 मीटरवर आहे ते हॉटेल. तर त्यांना भेटायला जातो आहे मी सध्या. थोडं डिस्कस पण करायचं त्यांच्यासोबत पुढच्या ट्रिपचं. तर चला जाऊया आता पायी. तर मित्रांनो आपण सध्या इथे आलेलो आहे अक्रम भाई जे आहेत यूट्यूबर फेमस, त्यांच्या शॉपवर. आणि बस सध्या नाही घ्यायचं आपल्याला, आपण फक्त आलेलो आहे कारण आपल्या हॉटेलपासून खूप जवळ आहे. तर आपण इथे बघूया आता काय काय बोलतात अक्रम भाई. तर यांच्याकडे जवळपास सगळं काही अवेलेबल आहे, दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे आहे सगळं. आणि मोबाईलचं म्हटलं तर हे ते. मित्रांनो आपली गाडी आलेली आहे आणि आपण आता बुर्ज खलिफासाठी निघत आहे. आपल्यासोबत साकीब भाई म्हणून आहेत, आणि आता पिकअप करत जात आहे आपण आता व्हिडिओ वेस्ट न करता, लॉंग न करता डायरेक्ट बुर्ज खलिफाला जाऊया. बुर्ज खलिफा बघूया. साकीब भाई जरा हॅलो करो. हेलो. हे साकीब भाई आपल्यासोबत. आणि आपण आता साकीब भाई किधर जा रहे हैं अभी हम देरा सिटी सेंटर जा रहे हैं. देरा सेंटर. देरा सिटी सेंटर. ओके, वहाँ पर बुर्ज खलीफा. उसके बाद बुर्ज खलीफा. ओके, और बाद में क्या क्या प्लान है अपना आज? अब बस आप ऊपर जाओगे बुर्ज खलीफा में. ओके. फिर एंजॉय करोगे, बाद में वापस आओगे. ओके. इधर जाना है तो मैं लेके जाऊंगा. ओके. तर असा आपला आजचा प्लॅन आहे, तो पण मॉर्निंगचा आहे, संध्याकाळचा माहीत नाही. संध्याकाळचा ग्लोबल विलेज आहे बहुतेक. तर संध्याकाळनं आपल्याला वेगळ्या साईडने जावं लागेल. आता साकीब भाई तर आले आपल्यासोबत, तर करूया एन्जॉय. तर मित्रांनो हे आहे क्लॉक टॉवर, याला क्लॉक टॉवर म्हणतात. इथे सर मोठी घडी आणि क्लॉक टॉवर म्हणून त्याचं नाव आहे. ते टाईम सांगते की इथे पटापटा चला म्हणून, आपल्याकडे वेळ कमी आहे, टाईम सांगते ती. हे क्लॉक टॉवर आहे.
बॅग काढून ठेवते. आपल्याला नजारा हा दिसतो इथनं, हा नजारा दिसतो इथनं. हो हो हो. Welcome back this way. तर हे मित्रांनो 127 फ्लोअर. होय, तर असं काय 27 फ्लोअर. हे बघा सगळं दुबई. अजून वरती पण आहे. फुल ट्रॅफिक जाम आहे इथे. हे एक्झिट आहे. आहे टॉप. इथे यांचा पूर्ण शॉपिंग मॉल असा आहे. कप्स वगैरे जरा जे लागलं ते खूप कॉस्टली आहे पण इथे.